Hi friends, myself SD Farande from Yashodhara Polytechnic Ichalkaranji, and I am working as a lecturer in Mechanical Engineering Department. Today we discuss the subject elements of machine design, and we going to discuss the first unit, fundamentals of design. Today we discuss on the points of stress concentration and the causes of stress concentration, and what is the stress concentration factor and what are the remedies to minimize the stress concentration, theoretical stress concentration factor and fatigue stress concentration factor. After that, resilience definition, modulus of resilience and definition of proof resilience. These factors we will discuss today. Stress concentration is a location in an object where the stress is significantly greater than the surrounding region. म्हणजेच काय स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन म्हणजेच काय, एखाद्या ऑब्जेक्ट मध्ये किंवा एखाद्या मेंबर मध्ये एक असं लोकेशन असणार आहे की ज्या लोकेशन मध्ये स्ट्रेसचं कॉन्सन्ट्रेशन हे जास्त असणार आहे त्याच्या सराउंडिंगच्या रिजन पेक्षा. म्हणजे एखादा मोठा कॉम्पोनंट आहे आणि त्या कॉम्पोनंट मध्ये जो स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन असेल तो स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन त्याच्या ऍव्हरेज रिजन पेक्षा थोडासा मोठा असणार. समजा हा कॉम्पोनंट आहे आणि याच्यावर समजा स्ट्रेसेस आहेत, हे जे स्ट्रेसेस आहेत त्या स्ट्रेसेसचं कॉन्सन्ट्रेशन पर्टिक्युलर एका पॉइंटला जास्त असणार आहे. समजा या पॉइंटला जास्त असणार आहे, इथेही स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन जास्त येणार आहे. लक्षात आलं? त्याला म्हणतो आपण स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन. स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन ऑकर्स व्हेन there are irregularities in geometry of material of a structural component that cause an interruption to the flow of stresses. जे स्ट्रेसेस जे असतात त्या स्ट्रेसेसला एक फ्लो असतो त्या मेंबर मधून पास होताना, पण हे जे स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन आहे ते एकाच पॉइंटला काय येते तर इरेग्युलरिटी किंवा डिसकंटिन्युटी जर असेल त्या कॉम्पोनंट मध्ये त्यामुळे होत असते. म्हणजे त्याच्याच एरियामध्ये क्रॉस सेक्शन मध्ये जर ऍब्रप्ट चेंज आला, समजा असा क्रॉस सेक्शन आहे हा, तर काय होणार आहे, जे काय फ्लोज आहेत स्ट्रेसचे हे फ्लो नॉर्मल न जाता इथं कॉन्सन्ट्रेट होणार आहे सगळे एकाच ठिकाणी, आणि या बाकीच्या रिजन पेक्षा या एकाच रिजनला स्ट्रेस एका ठिकाणी कॉन्सन्ट्रेट होत असतो. लक्षात आलं? म्हणजेच काय, स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन हे इरेग्युलॅरिटी मुळे होत असते त्याच्या जॉमेट्री मध्ये. म्हणजेच काय, त्याचा क्रॉस सेक्शनल एरिया मध्ये ऍब्रप्ट चेंज असेल त्यामुळे होत असते. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन? Stress concentration is defined as the irregularity in stress distribution caused by abrupt changes of form. म्हणजे त्याच्या ह्याच्यामध्ये क्रॉस सेक्शन मध्ये जर abrupt चेंज असेल, सडनली चेंज असेल, इरेग्युलरिटी असेल तर स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन होत असते, त्याला आपण स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन म्हणत असते. ओके, स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन मे ऑकर ड्यू टू म्हणजेच काय, कॉजेस ऑफ स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन. स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन येते कशामुळे तर पहिला आहे चेंज इन क्रॉस सेक्शन, टच, स्टेप्ड ऍक्सल, कीवेज, ग्रूव्ज, थ्रेडेड होल्स. म्हणजे अशा टाइपचे ज्या ठिकाणी जॉमेट्री असेल किंवा अशा टाइपचे मॅन्युफॅक्चरिंग एखाद्या कॉम्पोनंट असेल त्यावेळेला स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन होऊ शकते. कॉन्सन्ट्रेटेड लोड्स अप्लाइड ऍट मिनिमम एरियाज ऑफ मशीन पार्ट्स सच ॲज कॉन्टॅक्ट बिटवीन गिअर टीथ, बीम अँड इट्स सपोर्ट. म्हणजेच काय, त्या मेंबर वरती एका मिनिमम एरियाला किंवा एका पॉइंट एरियाला जर सगळा लोड अप्लाय होत असेल तर त्या ठिकाणी स्ट्रेसचे कॉन्सन्ट्रेशन जास्त होत असतं. म्हणजे गिअर टीथ मध्ये काय असते, पूर्ण गिअर टीथ पॉइंट मध्ये कधी येत नसते, त्याचा फ्लँक आणि विड्थ जो आहे त्याच्या सेंटरला फक्त येत असते पॉइंट मध्ये, किंवा बीम अँड इट सपोर्ट, किंवा बीम जो आहे ते बीमचा सपोर्ट जिथं असेल त्या ठिकाणी लोड मॅक्झिमम येत असते. व्हेरिएशन इन मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ मटेरियल्स फ्रॉम पॉइंट टू पॉइंट ड्यू टू कॅव्हिटीज, क्रॅक्स और एअर पॉकेट्स. म्हणजेच मेकॅनिकल प्रॉपर्टीज ज्या असणार आहेत ज्याच्यामध्ये मटेरियल मॅन्युफॅक्चरिंग करत असताना, प्रोसेसिंग करत असताना त्यामध्ये कॅव्हिटीज असतील, क्रॅक्स असतील किंवा एअर पॉकेट्स असतील, याच्यामुळे सुद्धा स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन होणार आहे. सरफेस इरेग्युलरिटीज ऑफ सरफेस फिनिश, म्हणजे सरफेस फिनिश जर स्मूथ नसेल तरी सुद्धा स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन होऊ शकते. स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन ऑकर्स फॉर ऑल काइंड्स ऑफ स्ट्रेसेस in presence of fillets, notches, holes, keways, etc. म्हणजे या सगळ्या केसेस मध्ये स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन हे असणार आहे.
Then what are the remedies to reduce the stress concentration? This figure A shows that stress lines tend to bunch up and cut very close to the edge or sharp corner. म्हणजे हा जो शार्प कॉर्नर आहे, आता याच्यामध्ये इथं हा ॲब्रप्ट चेंज झालाय. म्हणजे हा लार्जर डायमीटर आहे इथला आणि हा स्मॉलर डायमीटर आहे. म्हणजे डायमीटर मध्ये सडनली चेंज झालाय, म्हणजे त्याच्या जॉमेट्री मध्ये चेंज झाला. For improvement, fillets may be provided as shown in figure B and C. म्हणजे आता इथं हा जो ॲब्रप्ट चेंज आहे हा जर रिमूव्ह करायचा असेल तर या ठिकाणी फिलेट किंवा चॅम्पर आपल्याला देणं गरजेचं आहे, जे इथं दिलेलं आहे. किंवा याच्यात आपण ग्रू कट करू शकतोय. ग्रू कट केल्यामुळे काय होणार आहे, स्ट्रेसेसचा जो फ्लो आहे हा फ्लो स्मूथली जाणार आहे. लक्षात आलं, याच्यात सुद्धा स्मूथली जाणार आहे. म्हणजे जो सडनली इथं या ठिकाणी कॉन्सन्ट्रेट होत होता एका ठिकाणी, हा न होता काय होणार आहे, त्याचा जो फ्लो आहे स्ट्रेसचा हा डिस्ट्रीब्यूट इक्वली होणार आहे त्याच्या ऑल ओव्हर रिजन मध्ये. नेक्स्ट फिगर डी, E and F shows the method of reducing stress concentration in case of cylindrical member with shoulder. म्हणजे हा जो सिलेंड्रिकल मेंबर आहे, या सिलेंड्रिकल मेंबरचा शोल्डर जर बघितला तर डायमीटर कमी आहे, बरोबर. मग याच्यामध्ये जे स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन येणार आहेत हे जर रिड्यूस करायचं असेल तर याच्यामध्ये आपण इथं एक ग्रू कट करू शकतोय, किंवा याच्या शोल्डरचं जे डिझाईन आहे याप्रमाणे आपण करू शकतोय. म्हणजे जे काय स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन आहे ते डिस्ट्रीब्यूट होणार आहे त्याच्यात इक्वली. ओके. नेक्स्ट फिगर G and H shows methods of reducing stress concentration in case of cylindrical members. हा सिलेंड्रिकल एक मेंबर दाखवला ज्याच्यामध्ये एक होल आहे. आता याच्यामध्ये स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन आहे ते काय होणार आहे, इथं पर्यंत येणार आहे, इथून हा स्ट्रेस जाणार आहे, बरोबर. त्या स्ट्रेसचं याप्रमाणे फ्लो असणार आहे. असाच या ठिकाणी सुद्धा असणार आहे. मग इथला फ्लो जर कमी करायचा असेल आपला, हा कॉन्सन्ट्रेट स्ट्रेस जर कमी करायचा असेल तर याच्या पाठीमागाने पुढे आपण होल क्रिएट करणार एक एक, जसं इथं केलंय. म्हणजे स्ट्रेसचा जो फ्लो आहे हा स्मूथ असेल याप्रमाणे. लक्षात आलं, याप्रमाणे आपण ते अवॉइड करू शकतोय. नेक्स्ट फिगर H, J and K shows the method of reducing stress concentration in case of cylindrical members with thread. म्हणजे हा थ्रेडेड कॉम्पोनंट दिलेला आहे, हा शोल्डर आहे. याच्यामध्ये जर बघितलं हा स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन जो आहे, शोल्डरची जी साईज आहे ही या थ्रेडचा जो टॉप आहे, म्हणजे त्याला आपण काय म्हणतोय, क्रेस्ट म्हणतोय, किंवा त्याचा मेजर डायमीटर जो आहे या थ्रेडचा त्याच्या बरोबर आहे शोल्डर. त्यामुळे इथं स्ट्रेसेस हे कॉन्सन्ट्रेट होणार आहेत. त्याला जर रिड्यूस करायचं असेल आपल्याला तर काय करायला पाहिजे, या ठिकाणी एक स्लॉट प्रोव्हाइड केलाय किंवा ग्रुप प्रोव्हाइड केलाय, किंवा या शोल्डरची साईज थ्रेडच्या रूट डायमीटर इतकी आपण ठेवणार आहे, ज्यामुळे स्ट्रेसेसचा जो फ्लो आहे तो एकदम स्मूथली जाणार आहे. लक्षात आलं. Then theoretical stress concentration factor. Theoretical stress concentration factor is defined as the ratio of maximum stress in a member. Maximum stress means what? That is stress at a notch or fillet. ज्या ठिकाणी नॉच किंवा फिलेट आहे, जसं आपण मागच्या स्लाइड मध्ये बघितलं, नॉच किंवा फिलेट जर असेल अशा ठिकाणी काय होणार आहे, स्ट्रेसेस या ठिकाणी कॉन्सन्ट्रेट होणार आहेत. त्या ठिकाणचा जो स्ट्रेस आहे त्याला म्हणायचं आपण मॅक्झिमम स्ट्रेस. दॅट इज स्ट्रेस ऍट नॉच और फिलेट टू द नॉमिनल स्ट्रेस ऍट द सेम सेक्शन बेस्ड अपॉन नेट एरिया. म्हणजे बाकीचा जो एरिया आहे त्याच्यामध्ये जो असणारा ऍव्हरेज नॉमिनल स्ट्रेस तो घ्यायचा आहे. मॅथमॅटिकल कसं रिप्रेझेंट करायचं, थेरॉटिकल स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन फॅक्टर is denoted by K suffix T, small t, maximum stress or ultimate stress divided by nominal stress. हा मॅक्झिमम स्ट्रेस म्हणजे कुठला, या ठिकाणी नॉच किंवा फिलेट असणार आहे त्या ठिकाणचा स्ट्रेस. when a component made up of brittle material is subjected to static loading, theoretical stress concentration factor is used for safe design. म्हणजे ज्यावेळी ब्रिटल मटेरियलचा आपण डिझाईन करणार स्टॅटिक लोडिंगला त्यावेळी theoretical stress concentration factor आपल्याला कन्सिडर करावं लागतं, यूज करावं लागतं. The value of KTA may vary due to the type of loading, that is this is dead load or live load, type of factors such as tensile, compressive or torque or combined loading and material used. या तीन
फॅक्टर वरती डिपेंड असणार आहे केटीची व्हॅल्यू, थेरॉटिकल स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन फॅक्टर. फटीग स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन फॅक्टर. Stress concentration factor may vary according to the type of material, types of loads, means tensile, compressive, bending, combined of them. Nature of loading म्हणजे कुठल्या टाईपचं लोडिंग आहे, म्हणजे स्टेडी आहे का सायक्लिक आहे. When a material is subjected to cyclic or fatigue loading, the value of fatigue stress concentration factor is applied instead of theoretical stress concentration factor. म्हणजेच काय, ज्यावेळी मटेरियलवरचा जो लोड अप्लाय होणार आहे तो लोड फटीग लोडिंग असेल म्हणजे सायक्लिक लोडिंग असणार आहे, त्यावेळी आपण फटीग स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन फॅक्टर कन्सिडर करत असते. म्हणजे टेन्साइल, कॉम्प्रेसिव्ह, बेंडिंग हे तर असणारच आहेत, पण नेचर ऑफ लोडिंग मध्ये जर सायक्लिक असेल त्यावेळी आपण फटीग स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन फॅक्टर घेत असते. फटीग स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन फॅक्टर इज डिफाइंड ॲज द रेशो ऑफ एंड्युरन्स लिमिट विदाउट स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन टू द नॉमिनल स्ट्रेस. म्हणजे एंड्युरन्स लिमिट म्हणजे असा लिमिट की इनफायनाइट सायकलला तो मटेरियल वर्क करणार आहे विदाउट फेलिंग, त्याला आपण म्हणतोय, त्या स्ट्रेसला म्हणतोय एंड्युरन्स लिमिट और एंड्युरन्स स्ट्रेस. एंड्युरन्स लिमिटला जो स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन असणार आहे तो स्ट्रेस डिवाइड बाय नॉमिनल स्ट्रेस. दिस इज नोन ॲज के सफिक्स एफ. देन resilience. When energy stored, the energy stored when a body is strained within the elastic limit is known as resilience. म्हणजे ज्यावेळी इलास्टिक लिमिट पर्यंत आपण एखादी बॉडी स्ट्रेन करतोय टेन्साइल लोडिंग मध्ये, आणि जर त्याच्यावरचा लोड आपण जर रिमूव्ह केला तर काय होणार आहे, तर परत तो त्याच्या ओरिजिनल शेपला येणार आहे. म्हणजे ओरिजिनल शेपला येतोय म्हणजे काय, त्याच्या आतमध्ये जी एनर्जी क्रिएट होणार आहे त्याला आपण म्हणणार आहे स्ट्रेन एनर्जी. त्याला काय म्हणतो असते आपण, स्ट्रेन एनर्जी किंवा स्टोर्ड एनर्जी म्हणत असते. आणि याच एनर्जीला आपण म्हणणार आहे रिझायलन्स. म्हणजे इलास्टिक लिमिट पर्यंत जी एनर्जी स्टोर होणार आहे त्या बॉडीमध्ये त्याला म्हणणार आहे आपण रिझायलन्स. अँड द मेजरमेंट ऑफ रिझायलन्स मीन्स द मॉड्युलस ऑफ रिझायलन्स. म्हणजे रिझायलन्स मोजण्याचं जे काय मोजमाप आहे त्याला म्हणतोय आपण मॉड्युलस ऑफ रिझायलन्स. द मॉड्युलस ऑफ रिझायलन्स इज डिफाइंड ॲज मॅक्सिमम एनर्जी दॅट कॅन बी ऍब्सॉर्ब्ड पर युनिट व्हॉल्यूम विदाउट क्रिएटिंग अ परमनंट डिस्टॉर्शन. म्हणजे परमनंट डिस्टॉर्शन न होता म्हणजेच अप टू इलास्टिक लिमिट पर्यंत मॅक्सिमम एनर्जी जी काय ऍब्सॉर्ब करणार आहे पर युनिट व्हॉल्यूमला त्याला आपण म्हणतोय मॉड्युलस ऑफ रिझायलन्स. परत तेव्हा लक्षात ठेवा, मॉड्युलस ऑफ रिझायलन्स म्हणजेच काय, रिझायलन्स मोजण्याचं मेजरमेंट आहे. नेक्स्ट, प्रूफ रिझायलन्स. प्रूफ रिझायलन्स इज डिफाइंड ॲज द मॅक्सिमम एनर्जी दॅट कॅन बी ऍब्सॉर्ब्ड अप टू द इलास्टिक लिमिट विदाउट क्रिएटिंग अ परमनंट डिस्टॉर्शन. म्हणजे जी काय मॅक्सिमम एनर्जी ऍब्सॉर्ब करणार आहे आपण, ती ऍब्सॉर्ब केलेली मॅक्सिमम एनर्जी अप टू इलास्टिक लिमिट पर्यंत विदाउट क्रिएटिंग अ परमनंट डिस्टॉर्शन त्याला म्हणणार आहे आपण प्रूफ रिझायलन्स. मॅक्सिमम एनर्जी ऍब्सॉर्ब जी करणार आहे आपण त्याला म्हणणार आहे प्रूफ रिझायलन्स. आणि जी फक्त इलास्टिक लिमिट पर्यंत एनर्जी ऍब्सॉर्ब करणार आहे, एनर्जी स्टोअर करणार आहे, त्या स्टोअर्ड एनर्जीला म्हणणार आहे आपण रिझायलन्स. रिझायलन्स मेजर करण्याचं मेजरमेंट जे असेल ते असेल मॉड्युलस ऑफ रिझायलन्स. ओके. To get latest videos and notification, please subscribe, like this YouTube channel. Thanks.